अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील तोंडापूर सह परिसरात ढालगाव ढालसिंगी मांडवा येथे दुपारी 3 वाजता झालेल्या बेमोसमी पावसामुळे तसेच वादळी वाऱ्यासह पाऊस पडल्याने शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतलाय। सुसाट वारा व गारपिटीने शेतकऱ्यांचा मका, गहू, कांदा, केळी ही पिके भुईसपाट झाली आहे। पहिलेच शेतीमालाला भाव नाही, त्यात नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे। याबाबत तहसीलदार मंडळ अधिकारी तलाटी यांना याबाबत माहिती दिली असता तहसीलदार अरुण शेवाळे यांनी संबंधित मंडळ अधिकारी व तलाटी यांना झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत। काल झालेल्या वादळी पावसामुळे माझी मक्का पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आणि माझ्या जवळपास 50,000 रुपयाचं नुकसान झालं। या बातमी तिथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।